कविताज किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आम्ही मलाईदार असे पनीर बनवणार आहोत, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. तर मी इथे 200 ग्रॅम पनीर घेतलेले आहे. तर त्यासाठी काय काय सामग्री लागणार आहे ते आपण पाहूया. मलाईदार पनीरसाठी घरातली ताजी मलाई घेतलेली आहे दुधावरची 2 चमचे, दही 2 चमचे घेतलेले आहेत. जास्त आंबट नाही आहे ते, मीडियम आहे. आले लसणाची पेस्ट, कोथिंबीर, धने जिरेची पावडर 2 चमचे आणि आपण जे घरामध्ये कांदा लसणाची जे तिखट वापरतो ते 1 चमचा घेतलेला आहे. हळद आणि चवीनुसार मीठ. तर मी इथे 3 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत आणि टोमॅटो. याला आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर असं मोठ्या साईजमध्ये कांदा आपण मिक्सरला लावून घ्यायचा आहे. पद्धतीने कांदा टोमॅटो कट करून घ्यायचा आहे आणि आता तो मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्या कांदा टोमॅटोची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे बघा, एकदम बारीक आपली कांदा टोमॅटोची पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. तेल गरम करायसाठी ठेवलेलं आहे. त्यामध्ये आता आपण हे पनीर आपण तळून घेऊया. जास्त गरम करायचं नाही याला. एक 2-3 सेकंद हलवायचं आहे, नंतर काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपला सर्व पनीर तळून घ्यायचं आहे. बघा, किंचित असं थोडासा लालसर असं करून घ्यायचं आहे, जास्त तळून घ्यायचं नाही. अशा पद्धतीने आपण सगळा पनीर तळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सर्व पनीर आपण तळून घेतलेला आहे. आता कांदा टोमॅटोची पेस्ट भाजून घ्यायची आहे. पनीर भाजून घेतलेला होता त्याच तेलामध्ये आपण सगळे मसाले भाजून घ्यायचे आहेत. कांदा टोमॅटो कच्चा असल्यामुळे छानपैकी असं तेल सुटेपर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे. तर बघा, आपला कांदा टोमॅटोची पेस्ट भाजत आलेली आहे. जास्त वेळ लागत नाही, असं सारखं हलवत राहायचं म्हणजे पटकन तयार होईल आपले मसाला. या मलाईदार पनीरला जास्त आपण मसाले वापरलेले नाहीत. जे आपल्या घरच्या घरी मसाले असतात तेच वापरलेले आहेत. खूप वेळ लागणार नाही आणि जास्त खर्चही लागणार नाही. अशा पद्धतीने आपला मलाईदार असा पनीर. काय अशा आपल्या घरात सगळ्या गोष्टी आहेत. दही असते, मलाई असते आणि रोजच्या वापरात मसाले असतात. त्याच्यामुळे बनवायला रेसिपी खूप सोपी जाते. तर पहा, कांदा टोमॅटो आपला भाजत आलेला आहे. त्यामध्ये आता आपण
आल्या लसणाची पेस्ट घालूया. आल्या लसणाची पेस्ट अशी एकजीव करून हलवून घ्यायचे. नंतर त्याच्यामध्ये आता आपण धने जिऱ्याची पावडर घालूया. हे एकसारखं भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला जरी इकडचा मसाला जरी पनीरचा हवा असेल तरी घालू शकता. हे बघा, तेल सुटेपर्यंत अशा पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जे लाल तिखट वापरणार आहोत ते घालायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट वापरा, कमी जास्त असं काही. आता याच्यामध्ये हळद आणि आपण 2 चमचे दही घेतलेलं आहे हेही घालूया. हे एकसारखं असं आपण हलवून घ्यायचं आहे. तुम्ही साधी मिरची पूड वापरली तरी सुद्धा चालेल. मी घरच्याच कांदा लसणीचं जे तिखट आहे तेच वापरते, कारण की त्यात एक्स्ट्रा मसाले असतात. आपल्याला जास्त वरून मसाले वापरण्याची काही गरज नाही लागत. तरी पहा, तेल आपलं जरा जरा सुटायला लागले मसाल्याला. मस्त सुगंधी वास असा येतोय मसाल्याचा. कमी वेळात आणि कमी अशा सामग्रीमध्ये, जास्त मसालेदार नाही, काही नाही, जे घरच्या घरी सगळ्यांच्या घरच्या घरी लगेच पटकन तयार होईल अशा पद्धतीचा मलाईदार पनीर मसाला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण आपली मलाई घेतलेली आहे, ताजी फ्रेश अशी आहे, ती आपण घालूया. हे मलाई आपण आता मिक्स केलेले आहे, याच्यामध्ये आता पनीर घालायचं आहे. चवीनुसार मीठ, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. तर आपला मलाईदार असा पनीर मसाला तयार आहे. 1-2 मिनिट आपण याला झाकून ठेवायचं आहे. तर यामध्ये आपण थोडंसं पाणी ऍड करायचं आहे, जास्त नाही, किंचित थोडंसं पाणी घालूया आणि 1-2 मिनिट झाकण लावून ठेवूया. तर चला, पनीर आपला आता तयार झालेला आहे. त्यामध्ये जरा कोथिंबीर वरून टाकायची आहे. पनीर आता आपला तयार झालेला आहे. तर हा मलाई पनीर तुम्ही चपाती बरोबर, रोटी बरोबर किंवा नान बरोबर खाऊ शकता. तर ही आपली झटपट अशी साधी आणि सोप्या पद्धतीची रेसिपी
तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून पाठवा. जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि परत पुन्हा आपण अशा झणझणीत मस्त अशा छान अशा रेसिपीमध्ये परत भेटूया. बाय अँड टेक केअर.